नमस्कार, रुचकर पाककृतीमध्ये मी सरोज आपलं मनपूर्वक स्वागत करते। आपण आज पुरणपोळी तर केलेलीच आहे। पुरणपोळी बरोबर लागते ती कटाची आमटी। तर आज आपण बघणार आहोत कटाची आमटी। चला तर मग सुरुवात करूया। आपण माझे व्हिडिओ बघत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा। त्यासाठी या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचा एक आयकॉन दिसेल, त्यावर क्लिक करा आणि त्याच्या बाजूला लगेचच एक बेल आयकॉन दिसेल, त्यावरही क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओज अपलोड करीन त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझे कुठचेच व्हिडिओ तुम्ही मिस नाही करणार। कटाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कप कट, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गोडा मसाला, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून राई, पाव टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 1 टेबलस्पून चिंचेचा कोळ, 1 टेबलस्पून गूळ, चवीप्रमाणे मीठ आणि 1 टेबलस्पून तेल। इथे मी आपण जे डाळ उकडून नंतर राहिलेलं जे पाणी काढलंय तो हा कट घेतलाय। त्यामध्ये आपण हळद, लाल तिखट, थोडं लाल तिखट मी ठेवलंय फोडणीत घालायला, गोडा मसाला, गूळ आणि चिंचेचा कोळ घालून व्यवस्थित एकजीव करून घेऊ, व्यवस्थित ढवळून घेऊ। आपण जे डाळ शिजल्यानंतर पाणी काढून घेतलं होतं त्याच्यामध्ये मी थोडी उकडलेली डाळ सुद्धा घातलेली आहे मॅश करून, त्यामुळे हा थोडा घट्ट दिसतोय आपल्याला। हे व्यवस्थित मिक्स करून झालंय। आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ। इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलंय, त्यामध्ये 1 टीस्पून तेल घालून घेऊया। तेल तापलं की त्यामध्ये राई व्यवस्थित तडतडायला लागले की त्यामध्ये जिरं व्यवस्थित फुललं की हिंग आणि त्यामध्ये हा थोडासा लाल तिखट जे ठेवलं होतं ते घालू, म्हणजे आपल्या आमटीला छान तर्री येईल। आणि त्यामध्ये आपण कढीपत्ता, त्यामध्ये आपण कट घालून झाकण लावून घेऊ, म्हणजे फोडणीचा वास उडून जाणार नाही। 2 ते 3 मिनिटांनी आपण हे झाकण काढून घेऊ। कटाची आमटी थोडी पातळ असते, आपलं थोडंसं जाडसर वाटतंय, म्हणून त्यामध्ये मी आणखीन पाव कप पाणी घालते। आणि या आमटीला छान उकळून घेऊ आपण। आपल्या आमटीला छान उकळी फुटली आहे। आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ। आणि आणखीन एक 5 ते 7 मिनिटं ही आमटी व्यवस्थित उकळून घेऊ। 5 ते 7 मिनिटं झाली आहेत। आपली ही आमटी छान उकळली आहे। त्याच्यामध्ये आता आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि गॅस बंद करू। अशा रीतीने आपली कटाची आमटी खाण्यासाठी तयार आहे। या होळीला नक्की कटाची आमटी आणि पुरणपोळी बनवा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। धन्यवाद।